हाय, मी उदिता. आज मी जाते विरारच्या मार्केटमध्ये शॉपिंगसाठी माझ्या फ्रेंड्ससोबत. चला आज आपण बघूया विरारचं मार्केट. हे विरार स्टेशन. आता मी स्टेशनवरून पुढे जाते. हा मार्केटला जायचा रस्ता. खूप सारी दुकानं आहेत स्कायवॉकच्या खाली. मला माहितीच असेल कोण विरारला राहत असेल त्याला. चला शॉपिंग करावी आज खूप सारी. पण शॉपिंगच्या आधी थोडीशी पेटपूजा करून घेऊया. आपण आज पाणीपुरी खाऊया. चला पाणीपुरी खाऊन झाली की नंतर आपण शॉपिंग करूया. हे विरारचं होलसेल मार्केट आहे. खूप कमी प्राईजमध्ये कपडे मिळतात. सो बघूया, जाऊया. मी तर आज फर्स्ट टाईमच आली आहे. बघा, जीन्स आहेत, टॉप्स आहेत, कुर्तीज आहेत, ज्वेलरीज आहेत, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. सो सगळ्या कलरफुल आहेत. किती मस्त आहे सगळं. ज्वेलरीमध्ये पण खूप सारी व्हरायटीज आहेत, तुम्ही बघू शकतात. इकडे मस्त मस्त कुर्तीचे कलेक्शन्स आहेत, नवीन नवीन एकदम. आता माझ्या फ्रेंडने 2-3 कुर्ती घेतलेल्या आहेत. तर बॅग्स वगैरे बघूया काय आहे नवीन कलेक्शन इकडे आलेलं. खूप कमी प्राईजमध्ये मिळतं. तुम्ही पण कधीतरी व्हिजिट करा या मार्केटला. खूप लो प्राईज आहे. सो हे मार्केट विरार वेस्टला विठ्ठल मंदिराच्या बाजूलाच आहे. लहान मुलांचे इकडे देखील कपडे मिळतात. खूप सारी व्हरायटीज आहेत इकडे क्लोथ्समध्ये, आपण बघू शकतात. सो तुम्ही कधी आलात तुम्ही नक्की व्हिजिट करा. मी माझ्या मामीसोबत इकडे शॉपिंगला आली आहे आणि गावातल्या 2 फ्रेंड्स आहेत माझ्या, नुकत्याच झालेल्या आहेत. त्यांच्यासोबत मी इकडे आलेली आहे. हे मार्केट मला माहिती नव्हतं, माझ्या मामीने मला दाखवलं हे मार्केट. बॅग्स वगैरे आहेत. माझी फ्रेंड आहे, हाय करते तुम्हाला. चला, आणि आता व्हिडिओ संपेलच थोड्या वेळात. आणि तुम्ही एक रिक्वेस्ट करते, जेवढी लोक व्हिडिओ बघतात प्लीज सबस्क्राईब करा. खूप कमी सबस्क्रायबर आहेत, सो प्लीज सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, नक्की शेअर करा व्हिडिओ. चला आता माझी शॉपिंग तर करून झालेली आहे. परत पेटपूजा करून मला खूप भूक लागलेली आहे. चला इकडे जवळच विरारचा फेमस वडापाव मिळतो, कसा लागतो टेस्ट करून बघूया. विरारचा फेमस वडापाव. चला जाऊया तिकडेच, जवळच आहे, 2 मिनिटाचा डिस्टन्स आहे फक्त. चला आता आपण पोचलेलेच आहोत विरारचा वडापाव, फेमस वडापावच्या इकडे. चला आपण टेस्ट करूयाच वडापाव. इकडेच आहे जवळ. जे राहत असतील त्यांना तर माहितीच असेल हा वडापाव खूप फेमस आहे तो. मस्त वास येतो गरमागरम वड्यांचा इकडे, एकदम मस्त. मला खूप भूक लागली आहे. चला मी वडापाव खाऊन बघते कसा लागतो, टेस्ट करून तुम्हाला सांगते कसा आहे वडापाव. वडापाव आणि कटलेट्स मिळतो. मी वडापाव घेतलेला आहे, तर मी खाऊन बघते. खूपच मस्त आहे वडापाव, मस्त लागला. किती मस्त वडापाव आहे विरारचा. जर तुम्ही कधी विरारला आलात तर विठ्ठल मंदिराच्या मागे हा वडापाव मिळतो. खूपच टेस्टी असतो, तुम्ही नक्की कधीतरी टेस्ट करा. आता मी जाते निर्मळला जत्रेसाठी. तिकडचाही व्हिडिओ मी लवकरात लवकर पोस्ट करायचा मी ट्राय करेल. चलो, हे आहे विरारचं विठ्ठल मंदिर. याच्याच मागे जो वडापाव मिळतो त्याच्या समोर एक मंचुरियन्स मिळतात, खूप टेस्टी लागतात. ते मी आता टेस्ट करून बघते. मस्त मंचुरियन खाते आता. खूप सारी शॉपिंग मी करून झाली आणि खूप सारी पेटपूजाही करून झाली आहे. आता हे झाल्यानंतर मी जाते निर्मळला. इकडे निर्मळसाठी रिक्षा लागतात, त्या रिक्षा पकडून मी निर्मळला जाते. चलो बाय बाय.